श्री गणेशाय नमः. ग्रंथ गणेश पुराण खंड दुसरा उत्तरकांड अध्याय 11. श्री गणेश शक्रवर्ग पराभव. श्री गणेशाय नमः. शक्र अहंकार छेदना, नमो कश्यप नंदना, दैत्यदानव खंडना, सुरवंदना गणराया. कश्यप मने सुताशिरासी, बाळ म्हणावे यासी, मद्रदही विश्वरूपासी, परमपुरुष वेशी अवतरला. वाचे मना अगोचर, अनुर्वाच्य परात्पर, तिही गुणे विश्वसमग्र, व्यापनी कुमार वेगळा, तो हृदयी अवतरला. मनुष्य म्हणावे त्याला, विरोध करी तयाला, तत्काळ भ्रंशाला होतसे, त्याचे अद्भुत कर्मश्रवण. करी आता पाकशासन, वीरजा राक्षसी दारुण, बाळपण मारिले 2 योजन विस्तार, पडली महाघोरतर, अंग संग उद्धार, केला सत्वरत येचा, उद्धृधुंदर महाबळी. जे नटोपती रणमंडळी, शुकरूपे बाळाजवळी, मारो आले ते वेळी कपटी ते, बाळे धरून त्यांचे शिर, बाळे धरून त्यांचे पक्ष, शिळेवरी आपटले रेक्ष, धरा पृष्ठे विपक्ष, विशाळ दक्ष पडले दोघे, चित्रगंधर्व नक्रजाला, चिरकाळ उदकी राखिला, चरणस्पर्श उद्धरिला, नक्रे तनूला त्यागिले, दिव्य शरीर धरून, गंधर्विमानी बायसून, गेले स्वर्गाला लागून, आनंद घन होनिया, हा हा हु तुंबर, गुहा आले गायन पर, सत्वशोधव्या विश्वंबर, पंचायतन समग्र दाखला, आजी तुझ पाहता, पंचराक्षस निपाता, केले त्यासी अमरनाथा, सहसा अंतर न करावी, ऐकुनी कश्यप वचन, बाळे बोले बळवृत्र हनन, गुणोत्कर्ष देखील विन, न करी पूजन सहाई सहसाई, वना माझी चंदना, गौरव मस्तकी गौरवना, मुक्त गे माझी सुवर्ण, गुन्हे करून पूज्य झाले, म्हणून गुण तेथे नाही, तो पूज्य होईल काही, ऐसे म्हणून लव लागे, वायू सपाही अन्यविले, यासी गगन मंडळे, नेवडून दे काळे, अज्ञा होता महाबळी, युगात वायू ते वेळी सुटला, झुंजुमाते आंदोलन, केली धरा कंबयमान, तरी मिती लोक संपूर्ण, अकाळी प्रलय जल मांडिला, ऋषी मानव समजतानी, बसले होते सामानी, विघ्नदारुण मानुनी, भयकंपित मनी जागले, महाशक्ती प्रभंजन, बटी सेवडवाया लागून, बळे हलविदासन, अनुप्रमाण चंचल नवे, ब्रह्म हले गयाची, श्रम पावला वायूची, जाऊनी सांगेशची, कांतापासची सत्वर, बाळाचा विमान, बजावी संपूर्ण, परिबटूचे आसन, किंचित चळन वेगी, एवं वायू भंग झाला, इंद्र सुष्मादाज्ञा बहुतो सरी आरोपाला, ज्याची क्षणाला भस्म करी, आज्ञाशील बंधून, उशीरभूताय प्रजलावाला, त्रैलोकी करावाय दगना, प्रयाया जागला, भस्म करी दमाळवळी, गोपुरे धळवाळे, धवळारे जळले, पदार्थ मात्राची गोळी गेली, शोषी सागर ते वेळी प्रदावे, तयाग्नी करुण, भस्म झाले संपूर्ण, बटूत जाळावाय लागून, आला अग्न कल्लोळे, गगन चुंबित उज्ज्वळ, आले ते कोणी कशिप बाळ, मुखी घाली तात्काळ, जैसा गोळ श्रावणीचा, अग्निगिरता उपशमन, झाले शांत जनमन, परिक्रोधावला गजानन, हरक्तलोचन केले पै, सहस्त्रमुख सहस्त्रनगन, अलोकी जप पाकशासन, तमनंद शिरे अनंत श्रवण, मुकुटमस्तकीचा आनंद, अनंतास्तानंद जनन, अनंतरूपी भगवान, उदर पराक्रम सद्गुण, परमस्थान लोकांचे, सूर्यचंद्र सूर्यादी लोचन, शिखा व्यापिले गगन, सप्त पातळी चरण, सप्त स्वर्गावरील मस्तक, जयाच्या अंगप्रांती लोक, दिसती नाना वर्णरेख, सौम्य सोम भयानक, प्रकृती अनेक परिजा, असंख्य सूर्य उगवले, ऐसे तेज विस्तारले, तेथे इंद्र हे जैविक झाले, आनंद वाहिले अनंतलापणी, असंख्याकी रोमावळे, अनंत ब्रह्मांड तया पोकळे, माझी दिसती किराळे, संख्या केली नवदाय, मुळापासून अग्रपर्यंत, औदुंबरापर्यंत, तैसे ब्रह्मांडी बहुत, आता समस्त लोकगस्ती, मस्तके जैसी औदुंबरात, तैसे ब्रह्मांडे संख्यातीत, लोक दिसती समस्त, जयाचा अंत नव्हे, त्याचे देखुनी बळ आली, भ्रांत झाला अंगही, मने याच्या स्वरूपाची थोरी, चराचरी नेनवे, मग तया स्वरूपात, प्रवेशला अमरनाथ, चराचर विश्वपाहात, 21 स्वर्गे समस्त ब्रह्मांडे, स्वर्ग मृत्यू पाताळ, स्वर्गी देखला खंडल, सहस्त्र नेत्र गमळ, तरी सेवन केवळ बहुजे, एक ब्रह्मांड पाहता, श्रम झाला शशिकांता, तव दुसरा ब्रह्मांड लोकिता, झाला पुढे तत्वता तात्काळ, अरण्य कदली कोश,
पत्री पत्रफळे अशेष असंख्यात जगाचा कोश जगन निवास देखील भ्रांत चित्ते फिरता अंत न लागे तत्वता मार्ग निभावया पुरता पुरुभूता दिसेन खिन्न चित्ते सहस्रमेन घाली दंडवतन म्हणा मरेन कळे मस्तचरण मनोरथ भग्न झाले माझे आता जैसया असते तैसासी नमो तुझ गंजया तुझे पाठ पाठ कल्पावया समर्थ सगळ्या तू या जगी मग शरण येऊन प्रार्थना करी बळ सुधर तुझं जाणावया समर्थ होण क्षमा प्रांत करी माझा करावया भूभार हरण ब्रह्मादिकी प्रार्थने म्हणून जानाची कच्ची मनंदन हे संपूर्ण कळवाले तू अचिंत्य अव्यक्त अव्यय अप्रत्यर्क्य निरामय शुद्ध सनातन अद्वय करुणालय भक्ताचा तुझा महिमा वर्णावया समर्थ कोंगराया आता मार्गदाविनी भवया तू क्षितिजया बहुतोर विस्तार न कळे तयाचा पर्यंत पुरला आमचा दानेश्वर जयश्रमता जयाचा पारसा चंद्र कळेची 21 स्वर्गी मिळो एक ब्रह्मांड झालं कोटी ब्रह्मांडाची सत्र रोमे के जगदीशा ऐसे ब्रह्मांडी बाधा बहुश्रमलो आनंदा समष्टी व्यष्टी रूपे तू आता किती विस्तारता वर्णो मी तुझ्या विश्वरूपात सौम्य करे भगवत अस्ताव्यस्तानंद भयानक वतती गेली रस दीर्घ पृथुळे श्वेते अर्थ विशाळे राजसे तामसे केवळे सत्वगुणे सगळे अधिष्ठित अद्भुत असंख्याते वक्री तुझी अनंते तेजोमय लखलकीते द्रष्टा भयते दिसते भयानक दाडाचे आरगडे घोडा वायर गाडे तोंडे पसरणे सिंहाडे धावले प्रचंड संहार कराव्या डोंगरी पेटला अग्नी ज्वाला लागती गगनी तैसा मुखातुनी भडाग्नी धडाडी जनी असंख्य अग्निकुंड दैसलेना किंवा धान्य सूर्यसमन असंख्यात वळी देखून माझे सहस्रने भागले ऐशी दुर्धर्ष तुझे रूपे जगद्भव करे अमुबे पाहता पाहता बुद्धी गर्भे मन तापे अतिशय दैत्य धर्माचे पाळे सुरमानव भेगाळले यक्ष रक्षादी आगळे अंगाप्रांती दिनगळे तुझी या चौखानीचे जीव दिव्याचे वैभव एकांश देखे सर्व ऐसे विक्राळ वैभव मदन मत्त प्राण मन प्रार्थित सिंधुसी दीर्घाट केल्याची माझी वल्गना तैसी गेली व्यतकसी भगवंता बोलता हृदय स्फोट झाला नेत्रकुंपुटी तुझला पाहता अद्भुत ते झाला अंकार गेला हृदयातुनी आता तुझं शरण विघ्नेश्वरा 60वी विष्णू मनोहरा मोह गेला अंतरा पासून खरा ठावता कुणी आता स्मृता झाली प्राप्ती देखुनी तुझी विश्वमूर्ती मी हरपलो जगत्पत्ती आलो शरणागती अनन्य काया वाचा मनबुद्धी शरणालो कृपा बुद्धी सरिता वेद ओघाची शरण स्त्री शुद्धी अभवनी तैसा तू भक्तवत्सल कृपाधन जगज्योती जगज्जीवन आता हे अद्भुत स्वांतवन सौम्य दर्शन मध्ये एवं असुरादिस्तवन ऐकुनिया जगज्जीवन सौम्य झाला कश्यपनंदन तवे म्हणजे सगुण देखिला ब्रह्मचारी पंचशब्दिक इंद्र देखिला वैनायक पाहता सकळ लोक साष्टांग नमस्कार झाले घातले विस्मित झाले त्याचे चित्त लज्जा वर्षसमवित देव पाहता दंडवत नमन करत बटोसी मग झाड करता झाला स्तवन झाला सिद्धमना मानवाकृती धरण ब्रह्म सनातन केलेसी तू अनंत शक्ती परेश विश्वात्मा विश्वबीज उमेश विश्ववन्य विश्वास भूत भविष्य वर्धमान तू जन्म क्षयातीत एक नित्य तू शाश्वत अंबरी तंतु सतत अच्युतानंद दैसा तू सच्चिदानंद सर्वाध्यक्ष कारण अतीत अलक्ष्य चेष्ट हेतु विधान दक्ष हरि विपक्ष षडवैरी तू स्थावर जगदमात्मक भक्तवांच्या प्रपूरक सर्वव्यापी नायक वंदित लोक सर्व तुझ तू सर्वांचा ईशान सर्व विद्या निधान सर्वात्मा सच्चिदन सर्वपदन भासक वाङ्मनसी अगोचर सर्वाधिक अगोचर सर्ववास विश्वंबर ज्ञानगम्य प्रजगदीशा ऐसे करुणी अस्तवन भावे पूजला गजानन अंकुशकाल परोक्षार्जुन अभिधान विनायक ठेविले कद्याचे करिता स्मरण कार्यसिद्धी होय संपूर्ण जन्म मरणावळी तुटोन जाती क्षण मात्रेजी जेथे जय शब्द झाले नमो शब्दे देवगर्दने वाद्याचे घोष झाले गंधर्व प्रवर्त गायनी अप्सरा कीर्ती नंदन पुष्पे वर्षिती अमरगन विश्व झाले अन्नगन सुखसंपन्न धरातळ नद्या वाहती शुभावग वायू वाहे सुखावह वन्यत्रयातिदाह टाकुनी हृदय शांत झाले
शक्रास येऊनी प्रसन्न अभयकर मस्तकी ठेवून मने माझ्यावरी करून विजय होई जन्मरंगणी श्लोकत्रय केले स्तवन याचे त्रिसंध्याकाळी पठन करी त्याचे काम पूर्ण विजयी जन होती ते इंद्रामरासहित नमिता झाला भगवंत आज्ञा घेऊन समस्त स्वस्थान जाता आनंदे जो निर्विकार निरंजन परब्रह्म सनातन तो दासा दौन सगुण लीळापान म्हणून करीत असे. इति श्री गणेश पुराणे उत्तरखंडे शक्रगर्भ पराभवन नाम एकादशोऽध्याय गूढः. ओम गंगणपते नमः.